रेसिपी दाखवते। त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलेले 2 बारीक चिरलेले कांदे, त्यात मी थोडासा चिमूटभर सोडा टाकला आहे आणि मीठ टाकून मी 10 मिनटं कांदा कापून ठेवलेला। त्यासाठी घेतला आहे मी एक मोठासा बटाटा। मी बटाटा किसणीवर किसून घेतला आहे आणि तो मी असा पाण्यात भिजत ठेवलेला। आपण तो एकदम पूर्ण असा गाळून घेऊ, एकदम सुका करायचा बटाटा। सगळा बटाटा एक मी गाळून घेते। लागलं तर आपण पाणी वापरू, पण बटाट्यात पाणी ठेवायचं नाही। बटाटा एकदम असा सुका एकदम सडसडीत झाला आहे। आपण त्यात आता टाकू 2 चमचे बेसन पीठ, 2 वाट्या बेसन पीठ। एक चमचा जिरं, त्यात मी मीठ टाकलेलं आहे म्हणून मी थोडंसंच मीठ वापरते। आपण परत पाहिजे ते टाकून बघू। आलं लसूण मी किसणीवर किसून घेतले, बारीक मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे। आपण आता हे मिश्रण एकत्र करून घेऊ। लागलं तर मी पाणी वापरणार आहे, लागलं तर वापरणार, नाही तर नाही वापरणार। 1 चमचा हळद आणि 1 चमचा धना जिरा पावडर। पाणी जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे आपल्याला, फक्त थोडंसं पाणी लागेल। आपण हे सगळं पहिला एकजीव करून घेऊ। तोपर्यंत मी कढईत, आपल्याला झटपट करायचे आहेत म्हणून मी कढईत तेल पण तापत ठेवलेलं आहे। तेल तापलं आहे। मला पातळ वाटतंय ते, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, पण मी आता त्यात थोडंसं चण्याचं पीठ ॲड करते। बटाटा 10 मिनटं पाण्यात किसून ठेवला ना की त्याचा असा टार्च निघून जातो। हा बघा, मी असं 10 मिनटं ठेवलेलं किसून, त्याच्यामुळे बटाटा एकदम असा किसलेला एकदम सडसडीत झाला आहे आणि बटाट्याची भाजीसुद्धा अशी खुसखुशीत होतील। आपण आता एक एक तेलात सोडून देऊ। तेल तापलं आहे, मी गॅस मंद करून ठेवला आहे, त्यामुळे जास्त पण तेल तापलेलं नाही पाहिजे, नाही तर आतून ती नरम राहतील, शिकणार नाही। आपल्या भाज्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत, छान अशा कुरकुरीत तळलेल्या आहेत। आपण आता त्या एका भांड्यात काढून घेऊ। अशा प्रकारे सगळी भाजी अशी करून घेऊ। सोसतात मस्त भाजी, अख्ख्या फॅमिलीला पुरण्यासारखी। 1 बटाटा, 2 कांदे, काही जास्त खर्च नाही त्याला। 100 ग्राम पीठ लागत असेल चण्याचा, ह्याच्यावर तर काही लागत नाही ते। आपण पूर्ण फॅमिली खाऊ शकतो। अशा पद्धतीने आपली अशी वेगळ्या पद्धतीची बटाटी भाजी तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा करून बघा, एकदम खुसखुशीत अशी छान रेसिपी आहे। यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु।